नमस्कार, मी लतिका। आज आपण राजगिऱ्याच्या लह्यापासून चिवडा बनवणार आहोत। तर ह्या बघा लह्या अशा मस्तपैकी भाजून घेतलेल्या आहेत। ह्या कशा भाजलेल्या आहेत त्या मी लाडवाची रेसिपी टाकलेली आहे, त्याच्यामध्ये मी क्लिअर दाखवलेत की लह्या कशा भाजायच्या, कसे घ्यायचे तांदूळ। कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये तेल टाकून घेऊया। तेल 1 चमचावर टाकायचं, छोटा चमचा टाकलाय बघा एकदम, आणि कडक गरम होऊन द्यायचं। तेल गरम झालेलं आहे आणि गॅस आता एकदम मी बारीक करते आणि ह्याच्यामध्ये बघा बारका चमचा जिरं घातलेलं आहे। तुम्ही जर उपासाला जिरं जर खात असाल तर टाका, नसेल खात तर नाही टाकलं तरी पण चालेल। ह्याच्यामध्ये सुक्कं खोबरं बघा एकदम पातळ कापून घेतलेलं आहे। आता गॅस मीडियम करते, कारण ही कढई जास्त जाड असल्यामुळे ना लगेच गरम होते। तर हलकंसं आपल्याला ह्याला भाजून घ्यायचं आहे, ह्याचा कलर चेंज झाला पाहिजे। असं बघा लालसर, हलकासा लालसर कलर आला की ह्याच्यामध्ये 1 वाटी शेंगदाणे मी भाजून साल काढलेले आहेत। जास्त घातलं तरी चालेल, तुम्ही ह्याच्यामध्ये काजू टाकले तरी पण चालेल। हिरवी मिरची सुद्धा तुम्ही ह्यामध्ये कापून टाकली तरी पण चालेल। आता हे पण आपण हलकंसं भाजून घेऊया, म्हणजे खाताना आपल्याला ना एकदम कडकडीत असं छान असं लागेल, चवदार। ह्याच्यामध्ये आपल्याला मिरची पावडर टाकायची आहे। मिरची पावडरच्या जागी तुम्ही हिरवी मिरची जरी टाकली तरी चालेल, तिखटाप्रमाणे टाका। ह्याच्यामध्ये कलरची बी मिरची पावडर आहे, म्हणजे काश्मीरी मिरची पावडर आहे आणि तिखटवाली पण आहे। ह्याच्यामध्ये हे राजगिऱ्याच्या लह्या आपण टाकून घेऊया आणि हलवून घ्यायचं चांगलं। गॅस बारीक करायचा आणि हे बारीक गॅसवर करायचं। ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचे। तुम्ही जर बटाट्याचे वेपर्स वगैरे जर केले असले का नाही, बटाट्याचे वेपर्स सळ्या, ते आपण ह्याच्यामध्ये तुम्ही तळलेला टाकू शकता। आता हे मीडियम गॅसवर 2 ते 3 मिनिटं फक्त आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत। 2 मिनिट बघा एकदम बारीक गॅसवर असं परतून घेतलेलं आहे। अशा पद्धतीत बघा चिवडा बनवायचा, छान असा लागतो, चवदार लागतो आणि खायला पण थोडंसं तिखट काहीतरी। माझ्या चॅनलवर खूप सारे बघा रेसिपी आहेत, त्या भाजणी केलेली आहे मी, उपासाची भाजणी केली, उपासाचे थालपीठ केले, भाकरी, चटणी, भरपूर रेसिपी आहेत त्या उपासाच्या। तर अशा पद्धतीने तुम्ही चिवडा बनवा आणि उपवासाला खावा। जर काय होतं तिखट काहीतरी खाल्लं म्हणजे बरं वाटतं। ही जर रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।